युवा दिशा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे। बातमी आहे अमरावती जिल्ह्यातून। माजी राज्यमंत्री बच्चू कडूंच्या विशेष कार्य अधिकाऱ्यांची अपघातग्रस्ताला तातडीची मदत। 108 रुग्णवाहिकेची प्रतीक्षा न करता स्वतःच्या वाहनाने रुग्णास नेले इस्पितळात। हाती आलेल्या माहितीनुसार अमरावतीजवळ असणाऱ्या लोणी टाकळी या गावाजवळ आज दिनांक 18 जुलैला सायंकाळी दुचाकीला झालेल्या अपघातात अमरावतीच्या नवसारी येथे राहणारे कैलाश कोंकणे यांना गंभीर दुखापत झाली होती। सतत होत असणाऱ्या पावसामुळे रस्त्यावरही शुकशुकाट होता। आपल्याला इस्पितळात कोण नेणार याच्या प्रतीक्षेत गंभीर जखमी अवस्थेत पडलेले कैलाश कोंकणे मदतीची अपेक्षा करत होते, मात्र कोणतेही वाहन येत नव्हते, तर काही वाहने वेगाने निघून जात होती। मात्र म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, असाच काहीसा प्रसंग त्यांनी आज अनुभवला असेल। माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचे विशेष कार्य अधिकारी मयूर ठाकरे काही कामानिमित्त अकोलावरून परत येत असताना त्यांना जखमी इसम रस्त्यावर पडलेला तळफळत अवस्थेमध्ये दिसला। क्षणाचाही विलंब न करता त्यांनी लगेच गाडी थांबवून त्या जखमी इसमाला आपल्या वाहनामध्ये घेतले व जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी वेळेवर भरती केले। तेथे डॉक्टरांनी सुद्धा त्यांच्यावर ताबडतोब उपचार केलेत व वेळेवर उपचारासाठी आणल्यामुळे ठाकरेंचे सुद्धा आभार मानले। माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे नेहमीच रुग्णसेवेसाठी तत्पर असतात। बरेचदा त्यांनी अपघातग्रस्तांना आपल्या वाहनातून इस्पितळात नेल्याचे अनेकदा आपण बघितले, तर त्याचप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व त्यांच्यासोबत काम करणारे अधिकारी सुद्धा रुग्णसेवेमध्ये मागे नाहीत। याचे उत्तम उदाहरण आज बघायला मिळाले। युवा दिशा न्यूज, ब्युरो रिपोर्ट, अमरावती।